हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली गणेशोत्सव स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण एक एकदम खास रेसिपी बनवणार आहोत आणि याकरता आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे एक खास सेलिब्रिटी, ती म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री जुई गडकरी। हॅलो जुई, वेलकम। नमस्कार। असं पहिल्यांदाच होतंय की माझ्या घरी पण गणपती बाप्पा आहे आणि मी इथे येऊन मेजवानी बनवते। अरे वा, म्हणजे आज डबल धमाका आहे। आजची आपली रेसिपी आहे ना, ती एक सरप्राईज आहे आणि रेसिपी झाल्यानंतर पण एक मोठं सरप्राईज आहे। ही जी आपली रेसिपी आहे ना, ती संपूर्ण लो फ्लेमवर करायची आहे, नाहीतर मग करपायचे थोडे चान्सेस आहेत। तर सुरू करूया। पॅन थोडा गरम होऊन देऊया। पॅन गरम झाला की त्यात घालूया आपण अर्धा कप तूप। हे तूप थोडं वितळू देऊया। तू घरी मोदक वगैरे बनवतेस का ग गणपतीला? मग तुझे फेवरेट कोणते आहेत? म्हणजे उकडीचे मोदक बनवते, उकडीचे। अरे वा। आणि मोडीच्या करंज्या, म्हणजे आमचे सीकेपी स्पेशल मोडीचे कानवले, ओके, ते बनवते। चला, तूप गरम झालेलं आहे आपलं, त्यात आपण घालूया बेसन। हे मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे, तुम्ही थोडं कमी करू शकता। हे छान आपण भाजून घेऊया। तुपाचा मस्त असा खमंग एक वास येतोय, सुंदर वाटतं ते। याला ना थोडा वेळ लागतो, पण म्हणतात ना पेशन्सनी जरा केलं तर ती जी रेसिपी होते ती खूप सुंदर लागते। हे थोडंसं ब्राऊन करून घ्या। येस, आपल्याला थोडंसं ब्राऊन करायचं आहे, पण यात ना आपण आता थोडा रवा पण घालणार आहोत। हा 1/4 कप आहे। हा एकत्र आपण घालतो, म्हणजे आपण बेसन जेव्हा भाजतो आहे त्याच वेळेला हा रवा आपण मस्तपैकी तुपामध्ये भाजला जाईल। हे आपल्याला ना असं दाबत दाबत करायचं आहे, म्हणजे छान ते तूप आहे ना तसं व्यवस्थित सगळीकडे लागायला पाहिजे आणि येस, शिजायला हवं। आता यात ना आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया। हे ना मी सगळे घेतलेले, म्हणजे पिस्ता, बदाम, काजू, सगळं, म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही घेऊ शकता। हे मी साधारण अर्धा कपपेक्षा कमी घेतलेलं आहे, म्हणजे तुमच्या चॉईसवरती आहे। जर तुम्हाला हवं असेल तर थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता, आणि आवडत असेल तर खूप घालू शकता। ड्रायफ्रूट्सला कोणी नाही बोलत नाही। आता थोडा कलर आला आहे ह्याला, अजून थोडा येऊन देऊया आपण आणि मग साखर घालूया। तू करणार आहेस? हो, चालेल ना। घे, म्हणजे प्रेक्षकांना पण कळेल की तू जेन्युइनली नक्की करते घरी पण। त्यात वेलची पावडर टाकूया का आपण? ही 1 टीस्पून आपण वेलची पावडर घेतलेली आहे। आता थोडा कलर बदलला आहे ना, आपण यात आता पिठी साखर टाकूया। पूर्ण घालायची? हो, पूर्ण। ही अर्धा कप पिठी साखर आहे। हे जेवढं हाय कॅलरी आपण खाणार आहोत ना, तेवढाच कॅलरी आपण बर्न पण करतो बनवताना। बरोबर। हे सगळं आपल्याला अगदी लो फ्लेमवरती करायचं आहे आणि हे थोडंसं ना दाबत राहावं लागतं, म्हणजे ते तूप जे सगळं मिक्स झाले बेसनमध्ये त्याचं बाहेर थोडं येऊन मिक्स आणखी असं, म्हणजे आपल्याला थोडंसं हे काय बोलतात, वेट, ओलं झालेलं हवं आहे। हे आता ऑलमोस्ट झालेलं आहे बघ, कलर पण सुंदर आलेला आहे ह्याचा। तू एक काम कर ना, जरा हे आपलं टेन आहे ना, ही प्लेट, ती जरा तुपाने थोडी ग्रीस करून ठेव, म्हणजे खाली चिटकायला नको। आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे। तर आता आपण हे ट्रेमध्ये काढून घेऊया। हे असं प्रेस करून आपण स्प्रेड करूया। आता आपण ह्याला गार्निश करूया। जुई, तू कर आता गार्निश। आणि भरपूर ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत। आता हे आपण ना स्पॅच्युलाने अलगद दाबून घेऊया, म्हणजे ते ड्रायफ्रुट्स बरोबर त्या वडीवरती बसतील। जुई, आता आपण ह्याचं नाव सांगूया। हो, ही झाली आपली बेसन रवा ड्रायफ्रुट्स बर्फी रेडी। आता ही आपण ठेवणार आहोत, थोडं सेट व्हायला साधारण 2 तास तरी लागतील। जोपर्यंत आपली बर्फी सेट होते तोपर्यंत आपण दुसरी रेसिपी बनवायला चालू करूया, ती म्हणजे खजूर रोल, आणि ते पण ड्रायफ्रुट्सचे। पण पॅन तापत ठेवूया। पॅन गरम झालं आहे, आता आपण त्यात ना तूप घालूया। हे 2 टीस्पून घेतलं आहे मी। हे मेल्ट झालं की त्यात आपण खजूर घालूया। हे आता आपण ना थोडंसं मऊ होईपर्यंत परत आपण आपले पण कॅलरीज बर्न करूया। हो, तू करणार आहेस? कर। हा आपला खजूर आता बघ मऊ झाला आहे, मस्त झालंय आता एकदम, आणि तूप पण बघ मिक्स होऊन गेलेलं आहे संपूर्ण त्यात। तर हे आता आपण गॅस बंद करूया आणि बोलमध्ये काढून घेऊया आणि गार होऊन देऊया आपल्याला, कारण आता बाकीचं जे फिलिंग आहे ते बनवायचं आहे। तर हे आपण बाजूला ठेवून देऊया।
आता आपल्याला या खजूर रोलचं स्टफिंग करायचं आहे, ते पण ड्रायफ्रूट्सचं. हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत त्याच्यात. ह्याच्यात मी घेतलेले आहेत पाव कप पिस्ता, अर्धा कप बदाम आणि 1 कप आणि थोडं जास्ती काजू आणि अर्धा कप खोबरं, पण ते ऑप्शनल आहे. आणि ह्याची संपूर्ण पावडर केलेली आहे फाईन. आता आपण ह्यात घालूया वेलची पावडर, ही 1.5 चमचा आहे. पिठी साखर घालूया आपण, अर्धा कप आहे ही. हे आता मिक्स करून घेऊया बस. आता हे आहे ना, ह्याचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत. तर आपण काय करूया, ह्यातला 1 भाग जास्ती ठेवायचा आहे आणि 1 थोडा कमी. तर आपण काय करूया माहिती, हे काढून घेऊया. आता आपण काय करूया माहिती आहे, यात हे थोडं अट्रॅक्टिव्ह सुंदर दिसायला ना आपण कलर घालणार आहोत ह्याच्यात. तर मी काय करणार आहे, हा जो जास्ती भाग आहे त्यात मी ना लेमन येलो कलर घालणार आहे. हे मिक्स करूया. आणि हा जो दुसरा भाग आहे जो थोडा कमी घेतलेला आपण, त्यात आपण ग्रीन कलर घालणार आहोत. आपण मिक्स करून घेऊया. हा जो भाग आहे आपला, जो लेमन येलो आपण घातले, त्यात आपल्याला हे असे काजू आहेत ना, काजूचे असे तुकडे केलेले आहेत, ते आपल्याला घालायचे आहेत. हे साधारण मला वाटतं 2 टेबलस्पून वगैरे घेतले आहेत मी. आता यात आपल्याला ना काय करायचं, ह्याचा आपल्याला डो बनवायचा आहे. तर त्याकरता आपल्याला दूध घालायचं आहे, पण ते अगदी थोडं थोडं करत घालायचं आहे. एक काम कर, तू थोडं थोडं घालत जा, मी डो बनवत जाते. जसं लागेल तसं थोडं घाल बस. याचा रंग बदलायला लागला, आपण कलर घातला आहे ना थोडा, मस्त ह्याला कलर येतोय आता. आता हे आपलं येलो कलरचं झालेलं आहे ना, हे आपण बाजूला ठेवूया आणि हे ग्रीन करूया आपण. हे हे पण आपलं झालेलं आहे. आता ह्याचा ना आपण एक कसा रोल करून घेऊया. हा असा रोल करून आपण ना हे ठेवूया. आणि पुढची प्रोसेस आता मी तुम्हाला दाखवते. आता आपला खजूर पण थोडा गार झाला आहे. आता या खजुराचा ना आपण गोळा करूया आधी. हा खजूर ना थोडा गरमच असला पाहिजे, म्हणजे आपल्याला वळताना थोडा इझी पडतं. हे आपल्याला लाटायचं आहे. आता हे आपण काय करूया, हा मी पार्चमेंट पेपर घेतलेला आहे, म्हणजे चिटकायला नको खाली. तर त्यावर आपण हे ठेवूया. आता हे जे पण ग्रीन कलरचं बनवलं आहे ना, त्याची पण आपण पोळी करून घेऊया. आणि ही जी पोळी आपण केलेली आहे खजुराची, त्याच्यापेक्षा थोडीशी साईजने लहान. ही ड्रायफ्रूट्सची आणि आपल्या ह्याला बाइंडिंग काही नाही आहे, त्यामुळे थोडंसं मध्ये मध्ये असं तुट्ट आहे. ते हाताने असं परत जवळ करायचं आणि लाटायचं. तर ही पातळ झाली आहे. आता ही पोळी आपण या खजुराच्या पोळीवरती ठेवायची आहे. येस, अगदी अलगदपणे घेऊया, नाजूक आहे थोडी, आणि ही अशी यावर ठेवूया. हा झाला सेकंड लेअर. आता मधला येलो. आता हा पिवळा लेअर आपल्याला काय करायचं आहे, पोळी करायची नाही आहे ह्याची. ह्याचा आपल्याला हा असा रोलच करायचा आहे. येस, आणि ह्याची लेंथ आपल्याला साधारण ही एवढी ठेवायची. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे, इथून आपल्याला एक रेक्टँगलसारखं बनवायचं, म्हणजे हे जे एक्सेस आहे ना ते आपल्याला काढायचं आहे. जास्ती नाही, अगदी बॉर्डरचं हा एवढा भाग चौकोन करून घ्यायचं. हे चौकोन नाही आहे, हा आपल्याला फक्त 2 बाजूचं करायचं आहे आणि फार जास्ती काढायचं नाही आहे. हा एवढाच भाग. आता आपण काय करूया, हा जो रोल आहे आपण बनवलेला आहे, हा एका या कॉर्नरला ठेवायचा. या कॉर्नरपासून आपण रोल करायला सुरुवात करूया. हे इथून असं सुरुवात केली, एकत्र हा रोल केला. तर हे खसखस आहे ना, हे मी 2 टेबलस्पून घेतलं आहे. हे मी असं स्प्रेड करून घेते आणि हा रोल आपण त्याच्यावरती आता अलगदपणे रोल करू, म्हणजे हे खसखस सगळं या खजुराला स्टिक होऊन जाईल. या पार्चमेंट पेपरच्या ऐवजी आपण ॲल्युमिनियम फॉईलही यूज करू शकतो. आता हे आपण ठेवूया फ्रीजमध्ये साधारण तासाभराकरता आणि सेट झाल्यावरती कट करून घेऊया. आपला रोल हा सेट झालेला आहे. आता आपण उघडूया हा, आणि हा आता आपण ना कट करूया. हे सगळे आपले रोल आता कट झाले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये ठेवूया. या 2 रेसिपीज तर आपल्या रेडी झालेल्या आहेत, पण आता सरप्राईज सांगूया. या रेसिपीज ज्या मी बनवलेल्या आहेत
त्या आहेत नैवेद्यासाठी आणि त्या पण खेतवाडीच्या गणराजांसाठी. तर आता हे आपण घेऊन जाणार आहोत गणराजांकडे. आजची रेसिपी आवडली ना, मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.